नमस्कार। तर आजच्या ट्युटोरियलमध्ये आपण पाहणार आहोत जी प्लस प्लस कंपायलर ओबंटूमध्ये कसं इन्स्टॉल करायचं। त्यासाठी कमांड आहे सुडो एपीटी डॅश गेट इन्स्टॉल स्पेस जीसीसी। त्यानंतर आपला जो पासवर्ड आहे, लॉग इन पासवर्ड, तो एंटर करायचा आहे। आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्या परमिशन द्यायचं होतं, यस ऑर नो। आणि तुमच्या इंटरनेटच्या स्पीडनुसार तो जीसीसी कंपायलर तुमच्या सिस्टममध्ये डाउनलोड होईल। तिथे आपण पाहू शकतो परसेंटेजमध्ये डाउनलोडिंग होतोय तो। आणि मग 20 MB चा जीसीसी कंपायलर इन्स्टॉल होईल तिथे। जीसीसी कंपायलर याने आपण सी प्लस प्लस चे प्रोग्राम उबंटू मध्ये रन करू शकतो। तर इथे मी वापरतोय उबंटू 20.04 व्हर्जन। काही उबंटू मध्ये जीसीसी कंपायलर ऑलरेडी इन्स्टॉल असतात, फॉर एक्झाम्पल उबंटू 16.04, त्यामध्ये उबंटू कंपायलर ऑलरेडी इन्स्टॉल आहे। तर आपण ते कसं चेक करू शकतो, तर जीसीसी टाकायचं, तिथे आलं कमांड नॉट फाउंड, म्हणजे तो कंपायलर ऑलरेडी इन्स्टॉल नाहीये। मग आपण आताच्या कमांडने तो इन्स्टॉल करू शकतो। अशाच प्रकारे तुम्ही जी प्लस प्लस कंपायलर पण इन्स्टॉल करू शकता। तर जी प्लस प्लस कंपायलरचा यूज काय आहे, की आपल्याला सी प्लस प्लस चे प्रोग्राम त्यामध्ये एक्झिक्यूट करता येतात। अशा प्रकारे आपण ओपन जेडीके पण इन्स्टॉल करू शकतो। ओपन जेडीके याने आपण जावाचे प्रोग्राम रन करू शकतो। जेव्हा आपण इक्लिप्स यूज करतो तेव्हा आपल्या मशीन मध्ये जावा असणं कंपल्सरी आहे, जेडीके वर्जन। तर आपण ओपन जेडीके इन्स्टॉल करून इक्लिप्स उबंटू मध्ये यूज करू शकतो। Based on the internet speed, it will download. I got few errors here. Timeout was reached. So let's wait. Now, just type GCC. First, I will clear screen. Now, just type GCC. No input file means GCC is successfully installed. So now let's type one C++ or C program. The C program kasa lihayacha, ta tyasathi aplyala agodar editor ithe open karava lagel, gedit, ani mala ek hello world cha program lihayacha, hello.c. तर या कमांडने जी एडिट ओपन होईल आणि मी एकदा परत शेअर करतो जी एडिट ची स्क्रीन, म्हणजे तुम्हाला पूर्ण दिसेल ते। ही आहे विंडो जी एडिट ची, यामध्ये एक मी छोटासा प्रोग्राम लिहितो हॅश इन्क्लूड
stdio.h int main आणि त्यामध्ये एक प्रिंट एफ स्टेटमेंट यूज करतो. हॅलो वर्ल्ड फर्स्ट सी प्रोग्राम, त्याला सेव्ह करतो आणि क्लोज करतो. देन आता याला आपल्याला कंपाईल करायचं आहे. कंपाईल करण्यासाठी कमांड आहे जीसीसी स्पेस प्रोग्राम नेम. आपला प्रोग्राम आहे सी हॅलो डॉट सी. आता मी ते एक एलएस कमांड टाकतो आणि चेक करतो की आपल्या डेस्कटॉपला एक हॅलो नावाचा प्रोग्राम आहे आणि त्याची एक्झिक्युटिव्ह आहे डॉट ए डॉट आउट फाईल. ग्रीन मध्ये दिसते म्हणजे आपण ते एक्झिक्यूट करू शकतो. एक्झिक्यूट करण्यासाठी त्याच्या अगोदर डॉट स्लॅश यूज करावं लागतं आणि मग फाईल नेम, आणि आपला आउटपुट आलेला आहे हॅलो वर्ल्ड. तशा प्रकारे आपण सी प्लस प्लस चे प्रोग्राम उबंटू ऑपरेटिंग सिस्टम मध्ये करू शकतो. मला आशा आहे की तुम्हाला कळलं असेल की जी प्लस प्लस तुमच्या उबंटू मध्ये कसं इन्स्टॉल करायचं आणि सी प्लस प्लस चे प्रोग्राम कसे लिहायचे. तर तुम्ही यामध्ये वेगवेगळे आयडीई पण यूज करू शकता प्रोग्रामिंगसाठी. असे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येतच राहील, तर त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करा. तर त्या कमेंटनुसार मी तुम्हाला डिटेल्ड व्हिडिओ बनवत जाईल. तर आज थांबूया इथेच. Thank you very much.